स्पोर्टमधील एक एक वस्तू खरेदी करण्यासाठी मित्रांनो इकडे तिकडे धावपळ करण्याची आता गरजच नाहीये. कारण नाशिकमधील वन ऑफ द बिगेस्ट स्पोर्ट एक्सप्रेस स्टोअर सुरू झाला आहे आपल्या नाशिकमधील सिटी सेंटर मॉल येथील 3ऱ्या मजल्यावर. या स्टोअरमध्ये स्पोर्टमधील प्रत्येक खेळातील प्रत्येक वस्तू या स्टोअरमध्ये एका छताखाली सहज मिळणार आहे. जसे की स्पोर्ट शूज, स्केटिंग शूज, सायकल, क्रिकेटची संपूर्ण किटच मिळेल, हॉकी स्टिक, बेसबॉल स्टिक, टेनिस बॅट, फुटबॉल, स्पोर्ट जर्सी, इंडियन क्रिकेट टीम जर्सी. मित्रांनो तुम्हाला स्पोर्टमधील कुठलीही वस्तू घ्यायची असेल तर नक्की स्पोर्ट एक्सप्रेसला भेट द्या. कुछ करिए बस बस बड़ा बोले अब कुछ करिए ओ कोई तो चल सिद्ध फड़िए तू बेतरिए या मरिए हाय कोई तो चल सिद्ध फड़िए